नवी कोरी अँब्युलन्स 2 वर्ष सुरू नसल्याने मुख्याधिकारी यांना पवन साळगावकर यांनी जाब विचारलाय। ही अँब्युलन्स महिनाभरात चालू करा, 2 ड्रायव्हर नेमा, ती चालवायला संस्थेची गरज नाही, नगर परिषदेला भीक लागलेली नाही असं मत साळगावकर यांनी व्यक्त केलंय। अँब्युलन्ससाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरशी 2 करा, ड्रायव्हरचं टेंडर आणि महिन्याभरात अँब्युलन्स चालू करा, 2 ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्टरसाठी घ्या, चालू शकते ना। साहेबांनी विचारा अशी तुमच्याकडे तरतूद आहे का? तरतूद काय तरतूद समज नाही ना। नाही तरतूदचे काही विषय नाही, मी सांगतो लक्षात घ्या, काढा तुम्ही ड्रायव्हर 2 कॉन्ट्रॅक्टरशी घ्या आणि अँब्युलन्स चालू ठेवा। आणि म्हणते तसं ऑलरेडी आपली विषय काय होता, आपल्याकडे सांगितलं की साहेब आम्हाला संस्था कशाला काय नगर परिषद भीक लागणार हो, नगर परिषद चालू शकते, नगर परिषद सक्षम आहे। फक्त आता लक्षात घ्या, ही नगर परिषद ज्या ठिकाणी कर्ज बाजारी होती, कर्जमुक्त केली होती, आपण कोणाकडे देणार होती, केली होती, आपण कर्जमुक्त केली आहे। साहेब आताही आपण चालू का, आपल्याकडे रिक्वायरमेंट आली आपल्या आरोग्य जाहीर करा, बोर्ड लावा। परिस्थिती काय, नगरपालिकेचा कसं आहे, ती ॲम्ब्युलन्स जी आहे ती ट्रॅव्हलिंग ॲम्ब्युलन्स आहे, ज्या आतमध्ये ऑक्सिजन वगैरे असं काही नसल्याने हेवी असणार बँक ऑफ इंडियाला तोच ते वापरतो, सिरियस पेशंट ते वापरणार ना, तो ऑक्सिजन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।